यंत्र अच्छा कार्यक्रमाचे खरे अर्थाने प्रास्ताविक करण्यासाठी आणि अच्छा या काव्यसंग्रहाचे लेखक डॉक्टर हनुमंत भवारी सरांना मी प्रथमता विनंती करतो. आपण अच्छा कार्यक्रमाचे प्रथमता प्रास्ताविक या ठिकाणी करतो. पुस्तक मैत्री बुक गॅलरीच्या उद्घाटन प्रसंगी त्याचबरोबर बापा तुझा आभार या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं माझ्यावरती प्रेम करणारे, माझ्या लेखनावरती प्रेम करणारे सर्व मान्यवर या सभागृहामध्ये उपस्थित आहेत, या सर्वांचं प्रथमतः मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक गुरुवर्य डॉक्टर श्रीपाद सबनीस सर. खर तर सरांची जेव्हा कार्यक्रमासाठी वेळ आम्ही घ्यायला गेलो होतो तेव्हा सरांचं व्यस्त शेड्यूल पाहिलं आणि तरी सुद्धा एक ग्रामीण भागातला कार्यकर्ता आपल्या बापाबद्दल काहीतरी सांगू इच्छितोय आणि त्याने त्याच्याबद्दल पुस्तक लिहिलेलं आहे म्हणून त्या व्यस्त शेड्यूल मधून सुद्धा सरांनी लगेचच आम्हाला सांगितलं, लगेचच तारीख दिली. त्यानंतर पुस्तक मैत्री परिवारासाठी एक भेट म्हणून त्यांनी काही पुस्तकं दिलेली आहेत, पुस्तकं ते घेऊन आलेले आहेत. त्याबद्दलही मनपूर्वक मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यानंतर दुसरे आमचे मित्र गुरुवर्य मार्गदर्शक खर तर वेगवेगळ्या उपाधी त्यांना लावता येतील, ज्यांचा खऱ्या अर्थाने या पुस्तकाच्या जडणघडणीमध्ये शिंबाचा वाटा आहे, ते आदरणीय सुधाकर शेलार सर. अगदी वेळात वेळ काढून सर इतक्या लांबून इथपर्यंत आलेले आहेत आणि याच्यापेक्षा अधिक महत्वाची गोष्ट म्हणजे की पुस्तकासाठी आम्ही वारंवार सरांची चर्चा करत होतो, बसत होतो, काय नक्की त्याच्यामध्ये अजून असायला हवं होतं की अशा अनेक गोष्टींची चर्चा सरांबरोबर झाली आणि मग हे पुस्तक खरं तर नावारूपाला आलं म्हणून सरांचंही मनपूर्वक मी स्वागत करतो. त्याचबरोबर खरं तर अगदी 8वी 9वी पासून आम्ही एकत्र शिकलो, एकत्र क्रिकेट खेळलो आणि एकत्र वाढलो, संघर्षाचे साक्षीदार खरं तर इथे सर्व मान्यवर आहेत, मी नंतर बोलणारच आहे त्या सगळ्या गोष्टींबद्दल. तर ते आता सध्या मंत्रालयामध्ये उपजिल्हा अधिकारी म्हणून कार्यरत असणारे आमचे मित्र राजूजी नंदकर सर आणि खरं तर कुठलंही काम करत असताना आपल्या पाठीमाग एखादा खंबीर असा आशीर्वादाचा हात असावा तरच आपल्याला पुढे उंच गगन भरारी घेता येते, असे माझे महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर संजय घोडेकर सर. खर तर मला आनंद वाटतो सांगायला की आज महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी मी व्याख्यानांच्या निमित्तानं फिरतो, त्याचं सगळं श्रेय मी सरांना देतो, कारण इतक्या वेळा एखाद्या प्राध्यापकाला महाविद्यालयाच्या बाहेर पाठवलं हे कुठलाही प्राचार्य करत नाही, परंतु सरांचं खूप मोठं सहकार्य मला आहे आणि म्हणून काही जे आपल्याकडे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवता येतं. हे सर्व मान्यवरांबद्दल बोलावं तितकं कमी आहे ज्यांनी मला घडवलं आणि इथपर्यंत इथे उभं केलं, ते आदरणीय वालेकर सर आहेत, रमेश काळे सरांच्या शिस्तीनं आम्ही नंतर सरांनी आम्ही चांगल्या पद्धतीनं तयार झालेलो आहोत, त्याच्यानंतर भुसारे सर माझे मित्र आहेत, आम्ही एकत्र वाढलेलो आहे, कदम सर आहेत, केंगले सर आहेत, मात्र जोगदंड साहेब आहेत, दौंडकर साहेब आहेत, माझे बरेचसे सर पीएचडी चे माझे विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो मुद्दामून की सरांचे जे पीएचडी चे विद्यार्थी होते त्यांचा मी पीएचडी चा विद्यार्थी आहे आणि माझे सुद्धा इथे पीएचडी चे काही विद्यार्थी आलेले आहेत, निश्चितच प्रेरणादायी असणार आहे. गाडवे सर आहेत, गिलबिले सर आहेत, थांबकर सर आहेत, माझ्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक मित्र पाठीमागे बसलेले आहेत आणि इथे राजगुरुनगर मध्ये काम करत असताना स्थानिक मंडळी जेव्हा आपल्या बरोबर असतील तेव्हाच आपल्याला पुढे जाता येतं. अगदी प्रिंटिंग पासन, फ्लेक्स प्रिंटिंग पासन सगळी कामं, एकही कुणी पैसे घेतले नाही आजपर्यंत, सर कार्यक्रम होऊ द्या मग आपण बघूया. हॉल सुद्धा ज्यांनी उपलब्ध करून दिला ते आंबेकर सर असतील, त्याच्यानंतर इष्टे सर आहेत, जोशी सर आहेत, 1 रुपया सुद्धा सर हॉलचा त्यांनी माझ्याकडनं चार्ज केला नाही. तुम्ही चांगलं काम जर करताय, एक गोष्ट मला शिकायला मिळाली याच्यातनं की तुम्ही चांगलं काम करत असाल तर हजारो माणसं तुमच्या बरोबर उभी राहतात. आमचे सुद्धा खरं जाधव सर असतील, बाबाजी शिंदे सर असतील, त्याच्यानंतर कोवळे सर आहेत, माझे विद्यार्थी मित्र आहेत, सगळेच माझ्या सोसायटीमधले सगळे सर आहेत, बाजारे सर आहेत, बाजारे मॅडम आहेत, विरणक सर आहेत, मनोहर मोहरे सर आहेत, आंबेकर सर आहेत, त्याच्यानंतर गोटे सर आहेत,
आमचे मित्र अमोल वाघमारे सर तर त्यांचा नाव उल्लेख करणं त्याला आवडत नाही अजिबात, परंतु प्रदीप कदम सर त्यांना त्याचं एवढं मोठं सहकार्य असतं की इथे ते कायमस्वरूप सकाळी 10 वाजता इथे आलेले आहेत. आमच्या महाविद्यालयाच्या उपप्राचार्य आहेत, बेन मॅडम आहेत, त्याच्यानंतर छाया जाधव मॅडम आहेत, सर्वच मान्यवर. खरं तर नावं जितकी हे त्याला आपण मॅडम पाठीमागे दिसत आहेत, ही सगळीच मंडळी जी आहे ही माझ्या प्रेमाखातर उपस्थित राहिलेली आहेत, या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि पुस्तक मैत्री परिवार खरं तर का सुरू झाला त्याच्या पाठीमागचं कारण सांगतो की या भागामध्ये राजगुरुनगरच्या परिसरामध्ये जेव्हा मी वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये व्याख्यानांसाठी जातोय तेव्हा तिथे मुलं मोबाईल मध्ये बसलेले आहेत, मोबाईल मध्ये खेळतायत, तर आम्ही टॅगलाईनच अशी केली होती त्याची की या तरुण पिढीला मोबाईल मधनं पुस्तकांकडे कसं वळवता येईल. जसं आपण म्हणतो की या चिमण्यांनो परत फिरारे घराकडे, तसं मला वाटतं या चिमण्यांनो परत फिरारे पुस्तकांकडे. अशा पद्धतीने आपल्याला इथे काहीतरी काम करता येईल आणि वाचन संस्कृती या भागामध्ये कशा पद्धतीने विकसित होईल, म्हणजे व्यवसाय म्हणजे पैसे कमवण्याच्या हेतून आम्ही दुकान किंवा असं मांडण्याचा प्रयत्न आमचा निश्चित नाहीये, तर वाचन चळवळ कशा पद्धतीने उभी करता येईल. मी सातत्याने नीलम मॅडमशी चर्चा करत होतो, मीनाक्षी मॅडमशी चर्चा करत होतो की आपल्याला इथे चांगल्या पद्धतीचं काम कशा पद्धतीने उभं करता येईल, तर ते काम करण्याचा प्रयत्न आम्ही या येत्या काळामध्ये जसं निश्चितरित्या करणार आहोत. पालकांसाठी काही कार्यशाळा घेणार आहोत, मुलांसाठी कार्यशाळा घेणार आहोत आणि या परिसरामध्ये वाचन संस्कृती कशा पद्धतीने विकसित होईल या संदर्भातलं काम खऱ्या अर्थाने इथे उभं करायचं आहे. दुसरी गोष्ट महत्वाची झाली की जेव्हा हे पुस्तक लिहावं असं माझ्या डोक्यात आलं, 1-2 वर्ष आता एप्रिल मध्ये पूर्ण होतील की वडील कोरोनाच्याच कालखंडामध्ये आम्हाला सोडून गेले. खर तर त्यांना कोविडचं काही बाधा नव्हती, परंतु त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्यांना कोविडमुळे हॉस्पिटल मिळालं नाही आणि हॉस्पिटल न मिळाल्यामुळं ते आम्हाला सोडून गेले. आणि मग मी उदास होऊन असं मारदानावरती फिरत असताना एक ओळ सहज मला आठवली की बापा तुझं आभाळ आभाळ लय मोठ, आणि मग ती कविता पुढे तयार झाली आणि त्या कवितेचं आज जवळजवळ 80 पानांचं पुस्तक तयार झालं. बापाचा सगळा जीवनपट जो आहे तो जीवनपट मी त्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. वडिलांचा जो संघर्ष आहे, वडिलांचा जो त्याग आहे, आजोबा जंगलात राहत होते, नदीवरती मासे पकडत होते, रानात जाऊन शिकार करत होते, एवढंच त्यांचं आयुष्य होतं. वडिलांनी कुठेतरी शेतीला सुरुवात केली आणि मग आई वडिलांच्या प्रेरणेनं, आई वडिलांच्या परिश्रमानं माझा मोठा भाऊ बापासारखा माझ्या मागे उभा राहिला आणि शिक तू मला ते बळ दिलं. या सगळ्यांमुळे इथपर्यंत पोहोचता आलं आणि हा संघर्ष जो आहे तो संघर्ष त्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. माझ्या वडिलांनी पैसे कसे कमवायचे हे मला शिकवलं नाही, परंतु माणसं कशी कमवता येतील हे मात्र माझे वडील म्हणायचे की बेटा माणसं माणसं असतात, त्याच्यामध्ये जात धर्म नसतो, पंथ नसतो, वर्ण नसतो, गरीब श्रीमंत नसतो, माणूस माणूस म्हणून माणसाकडे आपण पाहता आलं पाहिजे. ती खूप मोठी देण माझ्या बापानं माझ्या वडिलांनी मला देण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संघर्ष करायचा असेल तर परिस्थितीला पुढे आणून चालत नाही, परिस्थिती माणसाला बदलता आली पाहिजे आणि ती बदललेली परिस्थिती आपल्याला समोरच्या लोकांच्या समोर ती व्यक्त करता आली पाहिजे. आणि म्हणून परिस्थितीत बदलण्याचं धाडस जे आहे ते बापाने मला दिलं. आणि म्हणून पुस्तकात वाचत असताना जसं पुस्तकाचं अंतरंग आपल्याला समजतं तसं माणसं वाचायला शिक बेटा, तुला माणसं वाचता येतील, माणसांचं अंतरंग समजेल हे मला वडिलांकडनं शिकता आलं. आणि आईच्या बद्दल जर सांगायचं झालं तर मला एक प्रसंग मुद्दा म्हणून तुमच्या समोर सांगायचा आहे. मी हायस्कूलला एक काही 6 महिने वर्षभर नोकरी केली सर, परंतु तिथे मी फारसा रमलो नाही आणि काही तांत्रिक अडचणीमुळे तो जॉब तिथला सोडावा लागला. आणि परत एकदा नव्या संधीसाठी मी विद्यापीठात गेलो, सेटनेटची परीक्षा अभ्यास करत होतो. असं वाटत होतं की हातातलं काहीतरी निसटलंय आणि आपल्याला परत ते पकडायचंय, त्याच्यासाठीचा संघर्ष चालू होता. म्हणून जयकर लायब्ररीमध्ये रात्री 8-8, 9-9 वाजेपर्यंत बसायचो आणि तिथून भोसरीपर्यंतचा परत बीएमटीने प्रवास करायचो. आणि घरी गेल्यानंतर कधी 9 वाजायचे कधी 10 वाजायचे पण आई मात्र जेवणासाठी माझ्यासाठी थांबलेली असायची. असं बऱ्याच वेळा झालं मी आईला सांगायचो आता मला उशीरच होणार आहे, दररोज तू जेवून घे, प्रत्येक वेळेस मी ती माझ्यासाठी थांबणार आहेस. आणि एकदा तर असं झालं अगदी मला 11:30-12 वाजले घरी यायला, तोपर्यंत आई झोपायची नाही, वाट बघत बसायची. आणि मग ती वाट पाहत बसलेली असताना मला वाटतं 12:05 बाकी आहेत, आई कदाचित जेवली असेल असा माझा गैरसमज झाला. मी जेवायला सुरुवात केली, अर्ध जेवण झालं आणि आईच्या डोळ्यात पाहिलं, मला असं वाटलं की अरे ती जेवली असेल एवढा उशीर झालाय म्हटल्यावरती, परंतु तोपर्यंत ती उपाशी होती. आणि मी जेव्हा जेवायला तेव्हा 12 वाजून गेले होते, तिला म्हटलं अरे तू जेवली नाहीस, मला दिसतंय तुझ्या चेहऱ्यावरती.
म्हणजे आता 12 वाजले, उद्या दुसरा दिवस सुरू होते, उपवास आहे मला, त्यामुळे आता मला जेवायचं नाहीये. त्या काय असतो, मला वाटतं आईपेक्षा दुसरं कोणी आपल्याला चांगल्या पद्धतीने शिकवू शकत नाही की हा त्याग कसा करावा हे मला माझ्या आईने शिकवलं. म्हणून माझे कुटुंबीय, माझी पत्नी जी आता खरं तर हे सगळं उभं करणार आहे पुढे, तिच्या खांद्यावरती खरं तर ही वाचन संस्कृतीची दुराभी सांभाळणार देणार आहे. आणि वाचन चळवळीच्या निमित्तानं अशोक असेल किंवा अशोक पेकारे, अशोक जोशी असेल, ही मंडळी मार्केट सरांचं आगमन होतोय, त्यांचंही स्वागत आहे. या सगळ्या मंडळींच्या सानिध्यामध्ये आपल्याला ही गोष्ट उभी करायची आहे. म्हणून हा प्रवास तुमच्या समोर ठेवताना तहसीलदार साहेब आहेत, देंगले साहेब आहेत, सगळीच मंडळी, खरं तर नावं घेणं मला प्रत्येकाचं नाव घ्यावं असं वाटतंय, परंतु तितका वेळ नाही आपल्याकडं. म्हणून या पुस्तकामध्ये काय आहे हे तर मान्यवर बोलणारच आहेत, परंतु त्या पुस्तकातली जी कविता जवळजवळ युट्यूब वरती खूप लोकांपर्यंत पोहोचली, महाराष्ट्रभर पसरली अशी जी कविता, ती कविता फक्त तुमच्या समोर ठेवतो आणि मी माझं नापलेलं मनोबल थांबवणार आहे. बापा तुझ आभाळ आभाळ लय मोठ, बापा तुझ आभाळ आभाळ लय मोठ, तुझ्या भाळा पुढर सार जग वाटे छोट, तुझ्या भाळा पुढर सार जग वाटे छोट, तुझ मन सप्तरंगी तुझ काळीज विशाल, तुझ मन सप्तरंगी तुझ काळीज विशाल, तुझ्या पंखाखाली अजवर जगलो खुशाल, तुझ्या पंखाखाली अजवर जगलो खुशाल. सर बाबा कीर्तन करायचे आणि त्याचबरोबर घर बांधायचे, पण बऱ्याच वेळा असं व्हायचं सर की ते घर बांधण्यासाठी त्या भागातली जी मंडळी आहे त्याचा पैसा सगळा घर बांधण्यासाठी खर्च व्हायचा आणि सुताराला देण्यासाठी त्यांच्याकडे काही शिल्लक नसायचं. मग तो म्हणायचा की बायकोचं मंगळसूत्र आहे, मग ते मोडून काही करू का? तर वडील त्याच्याकडे बघायचे, हसायचे आणि म्हणायचे एकाच छप्पर झापल्याचं समाधान घरी घेऊन यायचे. एकही रुपया घरी न घेता 6-6 महिने ते बाकीच्या लोकांच्या घरामध्ये राबलेले आहेत. आणि म्हणून तू बांधलीस घरे नाही घेतल रे बोल, तू दार मनाचा तुझ अंतरंग खोल, तू दार मनाचा तुझ अंतरंग खोल, तू उभा कीर्तनात संघ वैष्णवांचा मेळा, तू उभा कीर्तनात संघ वैष्णवांचा मेळा, तुझे गुण गावया नामा तू का झाले गोळा, खळ झळ्यावानी रे निर्मळ, तुझ हसन खळ खळ झळ्यावानी रे निर्मळ, तुझ्या सोबतीत आम्हा जगण्याला येई बळ, तुझ्या सोबतीत आम्हा जगण्याला येई बळ. जेव्हा जेव्हा ती घरी यायची तेव्हा सातत्याने कुणाला तरी बरोबर घेऊन जेवायला यायची, आई बिचारी वैतागायची स्वयंपाक करून. तुझा गोतावळा फार मित्र होते संगतीला, तुझा गोतावळा फार मित्र होते संगतीला, घरी पांडुरंग येई रोज रोज पंगतीला, घरी पांडुरंग येई रोज रोज पंगतीला, काग रुखवाई तुझा भरतार कोपला, काग रुखवाई तुझा भरतार कोपला, स्तब्ध झाली चंद्रभागा तिचा आधार झोपला, स्तब्ध झाली चंद्रभागा तिचा आधार झोपला, चोरटा पांडुरंग तुझ्या सोबत फिरला, चोरटा पांडुरंग तुझ्या सोबत फिरला, ओस पडली पंढरी, ओस पडली पंढरी, माझा विठ्ठल चोरला, माझा विठ्ठल चोरला, माझा विठ्ठल चोरला. धन्यवाद. खर तर आताच माझे मित्र सचिन घोडेकर सर, प्रशांत गवणे सर, मराठे सर, ही सर्व मंडळी आलेले आहेत, त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.